लोक सांगत होती बेहमाला की बाबा हरणाच्या गायी मरते, त्या हरणाच्या गायी आपल्याकडे सूट वातावरण करणं 2000 किलोमीटरनं गायी. त्याच्यामुळे मी म्हणलं कच्ची कालवड घ्यावी 2-2 अडीच महिन्याची. कच्ची कालवड घेतल्यानंतर मग ती सेट झाली आपोआप. ती कालवड आणली ती 25+ चालतात बघा. 13-14 13-14 आता एका टायमाला 13 देते, एका टायमाला 12-13 12-13 असं 25+ चालते. ती पहिल्यावर 2-2 दात कालवड आहेत अजून. जसं ब्रीड वाढेल 14,000 12,000 ते 14,000 लॅक्टेशनच्या कालवड आहेत. जसं जसं दात पूर्ण होतील तसं तसं वाढतील अजून हळूहळू.